कौन तो? अरे पेद्रू. कौन पेद्रू? हाँ पेद्रू. तुला रे पेत्रीस कलर पड़ा आम्ही. kan waktu masalah kalian. ये कितने चिट्ठी गए थे ना? वही रे. मागिर कौशल सही. पाऊस तीन टीचर शिकायत आली पड़ा आपका. वही. मागिर. अरे बच्चे सही बात. 20 वर्ष झाले नाही पेत्री सोडना. वही के? आता आपण त्यांना पेत्री. पुरे मेमोरी पुरा मेमोरी बोला. वही के? परी तू ह्या दिवसांनी कार रिक्षा तो बोलता आहे सही बा. मुझे विषय ಗೊತ್ತಿಲ್ಲ रे तुका. ಗೊತ್ತಿಲ್ಲ. सगळे संसार ಗೊತ್ತಾ म्हणता. वही के? तुका तो फॅशन फिल्मांचो डायरेक्टर ಗೊತ್ತಾ? कोण? मधुर भंडारकर. मधुर भंडारकर. वही सही बा. ಗೊತ್ತಾ ಸಾಕು. आमच्या भंडारकर कॉलेज मुटलो. वही के? हाऊ त्याचा असिस्टंट डायरेक्टर ಗೊತ್ತೇ? मधुर भंडारकरचा असिस्टंट डायरेक्टर. यस. वही को सही बा. वही. कोंबड्यात आणि तू तुका फिल्म मध्ये काढी येते सही बा. त्यांचं सही बा. वही के? आता पेत्रिकेला. पेत्रिकेऊन एक फिल्म काढी आम्हाला सांग. वही के? वही अंगाच्या लोकांच्या वेळ. स्टोरी पुढे रेडी असा. वही की वही नाव काढले सही बा. ते तुका नका. ते तुका नका. काल सही बा सांग सही बा. ते तुका नका म्हणले नाही. माझा काय लग्न का? फिल्माचे नाव रे. ते तुका नका. भयंकर सही बा. ह्या दिवसांनी मी सांगताना तू येताना भयंकर चिकजा येत आहे. ते म्हणलं नाही. ते स्टेटस दूर घे ना स्टेटस. ते वाच भारी बरं दिसतं बा. मरीनची येंगे ये फॉरेनचे वही सगळे फॉरेनचे. प्युअर 24 कॅरेट. पण ये नाही. करासा हे डुप्लिकेट रे. अरे खाली होते आजकाल चोरी पुरे सर्च झालात ना. वही की? वही हे कसं हे डुप्लिकेट ओरिजिनल असा ओरिजिनल करासा. वही की आम्ही कबरा काही समजत असेल बा. मग ते कुर्ता तो रेमंडा चौकी म्हणून रेमंड असं सही बा. रेमंड असा रेमंड घरा असा 1 लाख रुपयांचो. वही की? यो आमच्या अंगा पेत्री स्टोर सांगितलो डुप्लिकेट रे. आमचा काही कळतं या. आसपास समोर जाईल सही बा. चिट्टी सोडी ना चोर. नाही ती चेन भारी बरी दिसता. मोठी मोठी चेन घालतात आजकाल पर्यंत नाही लेकरं. ते काले म्हणजे अरे अंगे काय कथा डुप्लिकेट रे. ओरिजिनल घरासा. ओरिजिनल घरा असं नाही. 2-3 चोरी झाला माने काल उडपी पुरे. वही बाईक कार येऊन चेन ओनरतात ते. मग ते कसं डुप्लिकेट घाल. वही की? मग तो ग्लास रेमंड गिमणं नाही. पहिले तर रे बॅन काही ते दबांग विमान पहिले सलमान खान घालता बी मग नाही सही बा. रे बॅन या सा पोलीस या सा हे असा ने आले होते. मी आमच्या अंगा सांगता हे असा ने हे आम्ही अंगा पेत्र ते फॅन्सी स्टोर अंगितलो. तेव्हा आले होते डुप्लिकेट मला चोरी झाला समोर जाय ना. ओरिजिनल घरा असा. मग ते कोण बाईल असा ओरिजिनल बाहेर बॅलन्स ती घरा असा. आजकाल रेप पुढे सडलात नाही.